Hello my dear students. Now today we are going to study second chapter from mathematics and the name of chapter is parallel lines and transversals. तर बाळांनो आपण तुमच्या 8वीच्या सिलेबस मधला सेकंड चॅप्टर स्टार्ट करतो मॅथ्सचा दॅट इज पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल्स. आता तुम्हाला पॅरलल लाईन्स तुम्ही ऐकलं असेल बघा. तर पॅरलल लाईन्सचा मीनिंग काय? ज्या लाईन एकमेकींना इंटरसेक्ट करत नाही त्यांना पॅरलल लाईन म्हणायचं. म्हणजेच बघा, सपोज these two lines are these are two lines, ह्या दोन लाईन्स आहेत and if they lie in the same plane, जर त्या एकाच प्लेन मध्ये राहत असतील अशा, म्हणजे हे एक प्लेन आहे बघा, हे प्रतल प्लेन आहे, या प्लेन मध्ये ह्या दोन लाईन्स आहेत आणि जर त्या एकमेकींना कधीच इंटरसेक्ट करत नसतील, कधी छेदत नसतील, अशा छेदत नसतील, इंटरसेक्ट करत नसतील, then they are called parallel lines. पण जर त्या अशा असतील तर त्या काही वेळानंतर अशा इकडे पुढे गेल्यानंतर इंटरसेक्ट करतील, किंवा अशा असतील त्या पुढे जाऊन इंटरसेक्ट करतील याच प्लेन मध्ये पुढे. म्हणजे ज्या इंटरसेक्ट करतात त्या इंटरसेक्टिंग लाईन्स आणि ज्या इंटरसेक्ट करत नाहीत त्या पॅरलल लाईन्स. मग इथे आपण काय सांगू शकतो? पॅरलल लाईन्स बघा, इथे सपोज दीज आर टू लाईन्स, ह्या दोन लाईन्स मी ड्रॉ केल्या. इफ दीज टू लाईन्स, ह्या दोन लाईन्स इन द सेम प्लेन, एकाच प्लेन मध्ये, if they do not intersect, त्या एकमेकींना छेदत नसतील अशा पुढे, इथे नाही किंवा पुढे पण छेदत नसतील, at that time we say that those two lines are parallel lines. कळते बाळांनो? ह्या लाईन्स कशा झाल्या? पॅरलल लाईन्स. ओके, आता बघा, आता ह्या पॅरलल लाईन्स तुम्हाला कळलं की एकाच प्लेन मध्ये असतील, त्या एकमेकींना छेदत नसतील, अशा एकमेकींना छेदत नसतील, म्हणजे त्या पॅरलल आहेत अशा. at that time we say they are parallel lines. आफ्टर दॅट ट्रान्सव्हर्सल्स. आता ट्रान्सव्हर्सल्स काय आहेत ते बघूया. ट्रान्सव्हर्सल्स, ट्रान्सव्हर्सल्सचा मीनिंग काय आहे बघा. ट्रान्सव्हर्सल्स म्हणजे छेदिका. सपोज देयर आर टू लाईन्स, दिस वन इज दिस सेकंड लाईन, सी. सपोज दिस टू आर डिस्टिंक्ट लाईन्स, ह्या वेगवेगळ्या लाईन्स आहेत दोन्ही. अँड इफ देयर इज वन ऑफ द लाईन विच इंटरसेक्ट, ह्या दोन लाईन ड्रॉ केल्या आणि ही एक तिसरी अशी लाईन आहे ज्या या दोघींना काय करते? इंटरसेक्ट करते डिस्टिंक्ट पॉइंट मध्ये, वेगवेगळ्या पॉइंट मध्ये. बघा, ह्या पहिल्या लाईनला इथे इंटरसेक्ट केलं ए पॉइंट मध्ये, दुसऱ्या लाईनला बी पॉइंट मध्ये इंटरसेक्ट केलं. देन सपोज द नेम ऑफ दिस लाईन इज एल, ह्या लाईनचं नाव आहे एल, दिस इज एम अँड दिस वन इज एन. तर ह्या एम एन ह्या दोन लाईन झाल्या. But line L which intersect to these two lines, ह्या दोन लाईन्स ना in two distinct points, at that time we say that this L is the transversal. त्या L ला काय म्हणायचं? ट्रान्सव्हर्सल. कळतंय का? मग या दोन लाईन आहेत, त्यांना ही इंटरसेक्ट करते दोन डिस्टिंक्ट पॉइंट मध्ये, वेगवेगळ्या पॉइंट मध्ये इंटरसेक्ट करते. therefore this L is called transversal of these two lines. या दोघींची ही कोण आहे? तर ती ट्रान्सव्हर्सल आहे. कळलं आता? आणि मग आता आपल्याला ह्याची डेफिनेशन आणखी वाढवू पण शकतो आपण. कशी? इफ देयर आर टू ऑर मोर लाईन्स, इथं दोन असतील किंवा दोनापेक्षा जास्त असतील लाईन्स, अँड इफ देयर इज वन ऑफ द लाईन विच इंटरसेक्ट, आता ही एक लाईन आहे जी इंटरसेक्ट करते कुणाला? ह्या दोन नाही, आता दोन्हीपेक्षा जास्त लाईन्सला इन मोर दॅन टू डिस्टिंक्ट पॉइंट्स, म्हणजे ह्याच्या दोनापेक्षा जास्त पॉइंट. बघा, इथे जर अशा लाईन वाढवल्या अशा अशा, तर हे पॉइंट ऑफ इंटरसेक्शन वाढते, इथे ए बी, इथे सी डी असं वाढलं. मग जर ही लाईन या लाईन्सना जर अशी इंटरसेक्ट करत असेल दोनापेक्षा जास्त पॉइंट मध्ये, तरी सुद्धा या लाईनला काय म्हणायचं? ट्रान्सव्हर्सल. अंडरस्टूड दिस? कळलं सर्वांना? ट्रान्सव्हर्सल लक्षात आलं असेल, पॅरलल लाईन्स तुम्हाला लक्षात आलं असेल. आता बघा, इथे आपल्याला सगळ्यात महत्वाची एक गोष्ट शिकायची. ते बघा काय? Suppose there is one of the line like this and this is another line. See, this one is another line. ह्या दोन वेगवेगळ्या लाईन आहेत बघा. And suppose there is one of the transversal like this. आता ही एक ट्रान्सव्हर्सल आहे, लक्षात घ्या बरं का. आता बघूया आपण इथे. This is, suppose this is A. तुम्हाला कळायला थोडंसं सोपं वाटावं. बघा आता, सपोज दिस वन इज लाईन, दिस इज अनदर लाईन. आता ह्या पॅरलल आहेत का? नाही, ही अशी इकडे इंटरसेक्ट होईल हिला अशी. अँड सपोज दिस वन इज द ट्रान्सव्हर्सल, ही त्यांची ट्रान्सव्हर्सल. द नेम ऑफ लाईन इज सपोज ए,
B, this one is C, and this is D. A, B, C, D. Suppose here the point is P and this point is Q. These 2 points. बघा, ह्या लाईनने या आणि या लाईनला P आणि Q मध्ये इंटरसेक्ट केले into distinct point. 2 distinct points आहे. The name of point is, suppose here is E and here is F. असं दिलंय बघा. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का बाळांनो? बघा बरं, इथे आपल्याला अँगल्स मिळत आहेत. अँगल्स, कोणते अँगल्स? बघा, हा पहिला अँगल APE, हा अँगल तयार झाला बघा इथे APE. दुसरा अँगल बनलाय EPB, हा वाला. तिसरा बनलाय BPQ, दिस वन अँगल. चौथा बनलाय APQ, हा वाला. कळतं किती अँगल झाले? 1 2 3 4. बरोबर आहे. इथे मी सपोज ह्याला नाव देतो 1 2, इथे हा तिसरा आणि हा चौथा. 4 अँगल बनले. आता बघा, तसंच इथे पण बघा. आता हा इथून आता ह्याचं नाव तर असंच घेणार ना आपण, PQC. बघा, हे P घ्यावं लागेल, PQC. दिस इज PQC. हा समजा 5वा अँगल PQC. 1 2 3 4 5 6 7 8 असे नाव देऊ आपण. आता हा झाला. नंतर PQD, हा वाला, हा झाला 6वा अँगल. नंतर DQF, हा झाला 7th अँगल, 7वा. आणि लास्टला CQF, हा झाला 8वा अँगल. बघा बरं, 1 2 3 4 5 6 7 8 असे 8 अँगल्स मिळाले. कळते तुम्हाला? अँगल्स किती आहेत? 8 अँगल्स. आता इथे आपल्याला 3 टाइप्सच्या अँगलचा स्टडी करायचा. पहिला टाइप आहे करस्पॉन्डिंग अँगल्स, दुसरा टाइप आहे इंटेरियर अँगल्स, आणि तिसरा टाइप आहे अल्टरनेट अँगल्स. कळतंय? ह्या 3 मध्ये ह्यांची विभागणी करायची, कुठले अँगल्स आहेत. आणि हे तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं बरं का. तुम्हाला नंतर कोणी शिकवत बसणार नाही. पुढच्या स्टँडर्डला तुम्ही 9thला 10thला 11th 12thला पुढे गेलात, इंजिनिअरिंगला गेलात, तर त्यावेळेस तुम्हाला असं कोणी सांगणार नाही की बाळांनो हा करस्पॉन्डिंग आहे, हा इंटेरियर आहे, तो अल्टरनेट आहे, असं कोणीच नाही सांगणार. हे तुम्हाला आताच कळलं पाहिजे. ठीक आहे. आता बघा, आता मी इथे लिहिणार आहे करस्पॉन्डिंग अँगल्स. लक्षात घ्या, करस्पॉन्डिंग अँगल्स. आता बघा बरं, करस्पॉन्डिंग अँगल्स मध्ये मी इथे हे असं लिहितोय. आता करस्पॉन्डिंग अँगल्स मध्ये एकदा समजून घ्या कोणकोणते अँगल्स हे करस्पॉन्डिंग आहेत. पहिलं मी करस्पॉन्डिंग लिहिणार आहे, त्यानंतर मी इथे इंटेरियर अँगल्स लिहिणार आहे, आणि नंतर इथे करस्पॉन्डिंग अँगल्स, इंटेरियर अँगल्स, आणि इथे अल्टरनेट अँगल्स हे लिहिणार आहे. कळतंय? आता बघा बरं का, लक्षात घ्या करस्पॉन्डिंग कोणते. तर या ठिकाणी करस्पॉन्डिंग मध्ये हा दिसतोय बघा APE, म्हणजे हा 1 वाला, हा 1. तर ह्याचा करस्पॉन्डिंग या बाजूचा हा 5. बघा CQP किंवा PQC, हा वाला. बघा, हा अँगल ह्याचा करस्पॉन्डिंग. हा दुसरा वाला, हा दुसरा ह्याचा करस्पॉन्डिंग. लक्षात घ्या EPB PQD, हे 2. हा वाला, हा वाला 2 आणि 6 नंबर. बघा 2 आणि 6, हा वाला अँगल आणि हा वाला अँगल करस्पॉन्डिंग. इकडे हा APE, हा वाला. इकडे CQP, हा वाला. म्हणजे हे 2 1 आणि 5 हे पण करस्पॉन्डिंग. कळते करस्पॉन्डिंग अँगल? आता बघा मी इथे लिहितो. मग पहिली जोडी बघा, मी फर्स्ट पेअर इथे लिहितो. आता फर्स्ट पेअर बघा, अँगल कोणता अँगल? आता पहिला APE अँगल APE अँड अँगल. आता दुसरा बघा, किंवा इथे लिहितो मी असं, अँगल APE दिसतोय का? बघा APE, त्याच्यासोबत कोणता? CQP अँगल अँड अँगल CQP. हा झाला एक जोडी, पहिली पेअर. आता नेक्स्ट पेअर बघू आपण नंतर. पहिलं बघा, आता हे झालं फर्स्ट 5, 1 आणि 5 हे झाले करस्पॉन्डिंग. आता दुसरं EPB, हा EPB, आणि इकडे PQD, हा वाला सेकंड आणि 6, हा सेकंड 6, 2 आणि 6 नंबर वाला. हा असा, हा असा, म्हणजे हा वाला आणि हा वाला. मग EPB अँगल दुसरा बघा, अँगल EPB अँड अँगल
ईपीबी सोबत पीक्यूडी, अँगल पीक्यूडी. आता बाळांनो तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. आता कोण सांगतं बरं ह्या 3 सोबत कोणता येईल मग? करेक्ट, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कळलं. ह्या 3 सोबत बघा, हा 3 वाला ह्याच्या सोबत हा वाला येईल 7th वाला. 3 आणि 7 बघा, हे वरचा हा खालचा, हा या बाजूचा वरचा, हा खालचा, ओके. आता मग ह्या 3 सोबत हा 7 येईल. मग बघा ह्याचं नाव बीपीक्यू, अँगल बीपीक्यू. तिसरं बघा अँगल बीपीक्यू अँड अँगल. आता ह्या बीपीक्यू सोबत बघा, हा खाली असले, ह्याच्या खाली हा इकडे, तर हा इकडचा डीक्यूएफ, हा अँगल डीक्यूएफ. कळतंय का सगळ्यांना? बघा बरं, डीक्यूएफ हा, आणि इकडे बीपीक्यू हा, म्हणजे हा तिसरा आणि हा 7, 3 7 हे झाले 2. आता लास्ट उरला कोणता बघा, ह्याला मी फार झालं असं आणि असं देतो. आता लास्टचा कोणता उरलाय बघा, हा वाला, हा उरला आणि हा. मग एपीक्यू त्याच्यासोबत CQF, हा 4th आणि 8th, 4 आणि 8 वाला. मग काय बघा, एपीक्यू अँगल अँड अँगल. बघा बरं, एपीक्यू, दुसरा CQF, अँगल CQF. येते का लक्षात? बघा बरं बाळांनो, काही अडचण याच्यामध्ये? हे सगळ्यांना आले पाहिजे 4 पेअर्स. किती सिंपल आहे बघा. 1 हे वरचा, 1 इकडचा वरचा बघा, हे ह्याच्या वरचा 1 5 अल्टरनेट अँगल्स. 2 6 हा 2 6 वरचा अल्टरनेट, सॉरी करस्पॉन्डिंग अँगल्स. हा पण करस्पॉन्डिंग, ही पण जोडी करस्पॉन्डिंगची. याचा करस्पॉन्डिंग कोण 3 चा 7, या 4 चा करस्पॉन्डिंग 8, हा खाली असलेला असा, हा खाली असलेला. ओके, म्हणजे ह्या जोड्या बनल्या. मग आता पहिली जोडी बघा, एपीई सीक्यूपी, हा वरचा. दुसरी जोडी एपीबी पीक्यूडी, हा वाला. तिसरी बीपीक्यू हे वाला, डीक्यूएफ, हा डीक्यूएफ, हे 3 7. आणि चौथी जोडी एपीक्यू बघा, एपीक्यू हा खालचा, त्याच्याच इथे CQF हा वाला 8 नंबरचा. कळेल सर्वांना आता करस्पॉन्डिंग अँगल्स. आता त्यानंतर मी इथे घेणार आहे इंटेरियर अँगल्स. आता बघू बरं का किती जणांना कळताय इंटेरियर अँगल्स. आता इंटेरियर अँगल्स म्हणजे आतले अँगल. आता बघा, हे असे आत असलेले अँगल, आतले. आता हे मी पुसून टाकतोय, हा गोंधळ नको व्हायला. आता इंटेरियर म्हणजे आत बसलेले. मग बघा बरं, इथून असं आपण आत गेलो, इकडे असं आत गेलो, तर हे आतमध्ये हे 2 बसले, 4 5 इंटेरियर अँगल्स. म्हणजे 4 चा इंटेरियर, 5 हे 2 इंटेरियर. इकडनं जर असं आलो आपण, असं बाहेरून आलं, असं आत गेलो, इकडे असं आत गेलो, तर हे आत आल्यानंतर हे झाले इंटेरियर 3 6. मग किती जोड्या झाल्या? ही पहिली जोडी इंटेरियर, तिकडची ही दुसरी जोडी इंटेरियर. कळलं इंटेरियर अँगल्स? आता बघा, मग हा 4 आणि 5 हा इंटेरियर अँगल. पण 4 ला नुसतं 4 म्हणून चालेल का? त्याचं नाव काय? एपीक्यू. नाव कसं घेतो अँगलचं माहितीये ना, जो ज्याचं नाव घ्यायचं तो मध्ये असतो बघा. एपीक्यू म्हणजे पीचं नाव घेतलं आपण, एपीक्यू हा झाला. आणि इकडचा सीक्यूपी आणि एपीक्यू हा वाला, संपला. इथं अल्टरनेट अँगलची पहिली जोडी मी लिहितोय, अँगल एपीक्यू अँड अँगल. आता बघा, एपीक्यू त्याच्यासोबत कोणता? CQP किंवा PQC. एपीक्यू PQC हा वाला अँगल. असं घेतलं तरी चालेल, तुम्हाला जे सोपं वाटेल. CQP अँगल CQP. दुसरं बघा, आता किती जणांना कळतंय बघू. आता 4 5 झाला, आता 3 6. मग बीपीक्यू अँगल बीपीक्यू अँड दुसरा अँगल बघा, हा बीपीक्यू झाला. आणि दुसरा कोणता? डीक्यूपी किंवा पीक्यूडी हा वाला इथला, हा आणि इकडचा पीक्यूडी हा, म्हणजे 3 आणि 6. मग बीपीक्यू लिहिला आपण. आता पीक्यूडी हा वाला अँगल पीक्यूडी. आलं लक्षात बाळांनो? आता बघा, हे झाले इंटेरियर अँगल्स. इंटेरियर म्हणजे हा 4 5 इंटेरियर, इकडचा 3 6 इंटेरियर. ओके, आता आपल्याला शिकायचंय अल्टरनेट अँगल्स. आता इथे मी लिहिणार आहे अल्टरनेट अँगल्स. बघा बरं का,
आता इथे आपण समजून घेणार आहोत अल्टरनेट अँगल्स. बघा बरं, आता मी इथे लिहितो अल्टरनेट अँगल्स. तर कसे येतील बरं अल्टरनेट अँगल्स, लक्षात घ्या. बघा इथे पहिली जोडी घेऊ आता. अल्टरनेट, थोडक्यात अल्टरनेट कसं लक्षात ठेवायचं बघा. असा ज्यावेळेस झेड तयार होतो बघा, अशा झेड टाईप मध्ये, त्याच्या या बाजूचा हा वाला आणि हा वाला हे दोन इक्वल असतात. कुठे बघा, असं जर झेड तयार झाला तिथला हा आणि हा अँगल हे दोन इक्वल, ह्याच्या सोबत हा वाला असा, हे आणि हे इक्वल. तसंच या बाजूचा बघा हा वाला आणि इकडचा हा वाला, कसं समजा असं जर ड्रॉ केलं तर इकडचा हा जो आहे अँगल हा ह्याच्या ह्या अँगल सोबत इक्वल. सिंपल एकदम, लक्षात घ्या. समजा असं असेल, हे असं असेल, तर अल्टरनेट कसं बघा, हा झेड तयार झाला बघा, हा झेड, तर ह्या झेड मध्ये काय हा अँगल ह्याच्याशी इक्वल होतो, कळलं, आणि इकडचा हा वाला अँगल हा ह्याच्याशी इक्वल येतो असं. म्हणजे बघा हा सिंगल सिंगल दाखवलेला हा इक्वल, हा इक्वल ह्याच्याशी आणि हा इक्वल ह्याच्याशी. सिंपल, झेड तयार झाला. झेड मधला हा आणि हा अँगल इक्वल, कोणते करस्पॉन्डिंग, सॉरी अल्टरनेट अँगल्स, हा आणि हा अल्टरनेट अँगल्स, आणि इकडे हा आणि हा सुद्धा अल्टरनेट अँगल्स. अल्टरनेट अँगल तुम्हाला कळलं असेल बघा, हा वाला ह्याच्याशी आणि इकडचा हा वाला असं जर वाढवलं तर हा वाला ह्याला वाढवलं ह्याच्याशी, हे असं. अल्टरनेट म्हणजे ह्याच्या पलीकडचा, इकडचा त्याच्या पलीकडचा, हा इकडचा ह्याच्या पलीकडचा अल्टरनेट. ओके, आता अल्टरनेट अँगल ह्याच्यातले ओळखायचे. आता बघू किती जण ओळखून दाखवत आहे. ह्या फोरचा असा जो झेड बनलाय बघा, हा झेड असा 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 झेड, या झेड मध्ये जर हा 4 असेल तर त्याचा अल्टरनेट कोणता येईल, त्याच्या पलीकडचा. त्याच्या पलीकडे कोण आहे, हा 6, 4 6, करेक्ट. 4 6 अल्टरनेट अँगल्स. 4 आणि 6 झाला अल्टरनेट, त्याचं नाव लिहू आपण. 4 म्हणजेच कोण, एपीक्यू, इथं म्हणायचं अँगल एपीक्यू. आणि दुसरा कोणता बघा, 4 आणि इकडे 6 कसा घेऊ, 6 चं नाव पीक्यूडी, पीक्यूडी, इथं म्हणायचं अँगल पीक्यूडी. आता दुसरं घ्या बरं का. आता हे 4 झाला, त्याच्या पलीकडचा 6 घेतला. आता पुढे हा 3, इकडचा जर 3 घेतला त्याच्या इकडच्या साईडचा, 3 च्या इकडे कोण, 5, मग 3 5 म्हणजेच बघा बीपीक्यू आणि 5 म्हणजेच पीक्यूसी. बघा 3 5 हे दोघं, हे काय आहेत, 3 आणि 5 अल्टरनेट अँगल्स. मग 3 चं नाव बीपीक्यू, मग इथे म्हणा अँगल बीपीक्यू अँड अँगल. आता दुसरा कोणता बघा, बीपीक्यू झाला पहिला, हा वाला पहिला, आणि इकडे पीक्यूसी दुसरा, पीक्यूसी 5, अँगल पीक्यूसी. बघा बरं कोणकोणते आले अल्टरनेट अँगल्स, कोणते आले, 4 6 आणि 3 5 अल्टरनेट. पण ह्यांचं नाव काय असतं बघा, त्यांना म्हणायचं इंटेरियर अल्टरनेट. म्हणजे शक्यतो आपण एक्सटेरियरचा वापर नाही करत, पण तुम्हाला माहित असू द्या. हा काय झाला, इंटेरियर अल्टरनेट. इंटेरियर अल्टरनेट अँगल्स कोणते झाले, हे इंटेरियर अल्टरनेट अँगल्स. आणि दुसरे आहेत बघा आता एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स. एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स म्हणजे हे झाले आतले इंटेरियर आणि हे झाले बाहेरचे, सॉरी आतले अल्टरनेट आणि हे झाले बाहेरचे अल्टरनेट. आता कसं बघा, खूप सिंपल आहे, फक्त तुम्हाला कळलं पाहिजे. पहिलं तुम्हाला हे कळलं का, अल्टरनेट कोणते आहेत आपले, हे एपीक्यू आणि पीक्यूडी. बघा हा वाला, हा अँगल कोणाशी इक्वल आहे, ह्याच्याशी इक्वल आहे असा, हा वाला ह्याच्याशी, बघा झेड असा झेड. तर मग ह्या झेड मध्ये हे झाले आतले, ह्याच्या आतमध्ये येतात, ह्या लाईनच्या आतमध्ये आले दोघं, म्हणजे इंटेरियर अल्टरनेट आतले. आता हे इंटेरियर अल्टरनेट, तर आपल्याला एक्सटेरियर अल्टरनेट बघायचं काहीच नाही, ह्याच्या विरुद्धचा घ्यायचा आणि ह्याच्या विरुद्धचा घ्यायचा, ऑपोजिट ऑफ दिस. जर हे दोन इक्वल तर ह्याचा ऑपोजिट वाला हा आणि ह्याचा ऑपोजिट वाला हा, म्हणजेच हा ऑपोजिट वाला हा वाला आणि इकडचा हा वाला, हे दोघं पण इक्वल. जर हे दोन इक्वल तर ह्याचा ऑपोजिट हा आणि ह्याचा ऑपोजिट हा, तर हे दोघं पण इक्वल. हे दोन, हे 2 आणि 8, हे 2 आणि 8 जे आहेत बघा, 2 8 हे झाले एक्सटेरियर अल्टरनेट. कोणते, एक्सटेरियर. मग 2 चं नाव काय, ईपीबी, इथे म्हणायचं अँगल ईपीबी कॉन्ग्रुएंट. बघा बरं, आता हा ईपीबी कोणाशी कॉन्ग्रुएंट आहे, ईपीबी इकडचा सीक्यूएफ,
इथे क्यू, CQF सोबत अँगल CQF सोबत बघा EPB CQF हे दोन इक्वल होते की नाही अल्टरनेट अँगल्स, हे अल्टरनेट ह्याचा ऑपोजिट आणि ह्याचा ऑपोजिट हे पण दोन इक्वल, जर हे दोघं इक्वल तर ह्यांचा ऑपोजिट आणि ह्याचा ऑपोजिट हे पण दोन इक्वल, ते झाले एक्सटेरियर अल्टरनेट. कोणते? एक्सटेरियर अल्टरनेट अँगल. आणि आता लास्टचा राहिला बघा, आपण आता काय केलं होतं, ह्याच्या सोबत हा घेतला, हा राहिला ना, मग ह्याच्या सोबत कोण येईल मग मला सांग, हे मी डबल दाखवतो असं, ह्याच्या सोबत हा वाला येईल बघा ना, ह्याच्या सोबत हा, बघा हा उलटा झेड बनला, असा झेड, ह्या झेड मधला बघा असा, तर हा वाला ह्याच्या सोबत हा येईल. मग हे कोणते झाले? इंटेरियर अँगल्स 3 आणि 5. याचं नाव काय? बीपीक्यू. बीपीक्यू होता का आपला? हा काय बीपीक्यू. मग ह्या बीपीक्यू सोबत कोणता? पीक्यूसी. हा काय पीक्यूसी, म्हणजे हे दाखवले आपण हे दोन. मग आता आपल्याला एक्सटेरियर बघायचं, एक्सटेरियर. मग ह्याचा ऑपोजिट हा वाला, ह्याचा ऑपोजिट हा, आणि ह्याचा ऑपोजिट हा वाला. बघा बरं, मग जसं हे राईट केलेले हे दोन एक्सटेरियर अल्टरनेट, तसं इकडचे हे दोन सुद्धा एक्सटेरियर अल्टरनेट. म्हणजे अगोदर हे कळलं पाहिजे तुम्हाला, हे दोन इक्वल, मग ह्याचा ऑपोजिट हा आणि ह्याचा ऑपोजिट हा. जर हे दोन इक्वल तर हे ऑपोजिट वाले, ह्याचा ऑपोजिट हे पण इक्वल. हे कोणते? एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स. मग चला तर आता EPA किंवा APE अँगल EPA इज कॉन्ग्रुएंट. बघा बरं, EPA हा EPA कोणाशी कॉन्ग्रुएंट आहे बघा, EPA हा इकडचा हा वाल्याशी बघा, DQF सोबत. सॉरी कॉन्ग्रुएंट नाही हा, इथे फक्त अँड म्हणू आपण. अँड हे कॉन्ग्रुएंट कधी येतात मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. ह्या जर दोन पॅरलल लाईन असतील तर ते कॉन्ग्रुएंटची त्यांची येते. आता अँगल EPA ह्याच्या सोबत इकडचा हा DQF, अँगल DQF. एनी डाऊट? कळलं सर्वांना हे DQF? आता बघा बरं, परत एकदा मी रिवाइज करतो. आता पटपट तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्ही फक्त पटपट मला सांगायचं. मला सांगा पहिले करस्पॉन्डिंग अँगल्स. आता करस्पॉन्डिंग कसे येतील बघा, करस्पॉन्डिंग मध्ये 1, 5 हे दोन करस्पॉन्डिंग, हे वरचा हा वरचा बघा, ह्याच्यावर 2, 6 करस्पॉन्डिंग. दुसरा हा 3, 7 हे खाली असते करस्पॉन्डिंग, 4, 8 करस्पॉन्डिंग खाली असते, झाले करस्पॉन्डिंग 4. पुढे आता इंटेरियर अँगल्स. इंटेरियर म्हणजे आत असलेले असे इंटेरियर. मग कोणता? 4 आणि 5 हे धिस वन अँड धिस वन हे दोन. मग तिकडचं इंटेरियर कोणते? हे 3 आणि 6 हे झाले इंटेरियर. हा वाला इंटेरियर. कळलं इंटेरियर दोन्ही? पुढचे आता अल्टरनेट मध्ये दोन प्रकार. पहिलं काय? इंटेरियर अल्टरनेट आणि दुसरा एक्सटेरियर अल्टरनेट. मग आता आपण इंटेरियर बघू. आतले हा वाला आणि हा वाला इंटेरियर झाले, ह्याच्या आतमध्ये येणारे इंटेरियर अल्टरनेट. बघा असा ह्याच्या पलीकडचा इंटेरियर अल्टरनेट. दुसरी जोडी ही वाली इंटेरियर अल्टरनेट, झेड मध्ये तयार होणारे. अल्टरनेट म्हटलं की झेड आठवायचा, झेड असा झेड मध्ये इकडे इकडचा इंटेरियर. आता एक्सटेरियर अल्टरनेट किती सिंपल आहे. जर तुम्हाला हे कळले इंटेरियर अल्टरनेट, ह्याचा ऑपोजिट आणि ह्याचा ऑपोजिट हे दोन इक्वल, एक्सटेरियर अल्टरनेट. दुसरं नंतर कोणता? हा वाला इंटेरियर, हा वाला अल्टरनेट अँगल्स. तर ह्याचा हा ऑपोजिट आणि ह्याचा हा ऑपोजिट, म्हणजे हे दोन इक्वल, हे झाले एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स. जमेल का आता सर्वांना? तुम्हाला हे परफेक्ट जमलं पाहिजे. ही फिगर ड्रॉ करायची आणि हे जे नावं आहेत हे एकदा लिहून घ्यायचे तुम्ही, आणि नंतर स्वतः काही न बघता स्वतः ट्राय करायचं. पहिलं करस्पॉन्डिंग घ्यायचं तुमच्या मनाने, त्याचे नावं लिहायचे. ओके, हे काय करायचं आता, हे कॉपी करायचं तुम्ही आणि हे क्लासवर्क मध्ये एकदा आणि होमवर्क मध्ये एकदा हे एक्झाम्पल लिहून काढायचे. त्याचे हे करस्पॉन्डिंग लिहायचे, इंटेरियर आणि अल्टरनेट अँगल्स लिहायचे. ओके, पटपट कॉपी करा बाळांनो. चला तर बाळांनो, आता तुम्हाला मी हे एक्झाम्पल दिले फॉर होमवर्क. आता हे होमवर्क साठी दिलंय बघा तुम्हाला. होमवर्क मध्ये तुम्ही हे पटपट लिहून घ्यायचं आणि हे मनाने सोडवायचे. बघा ह्याचं करस्पॉन्डिंग अँगल लिहायचे, ह्याचे कोणते करस्पॉन्डिंग हे तुम्हाला कळलं पाहिजे. आता ह्याच्या सोबत हा वाला आहे, हा आणि हा बघा, हा अँगल ह्याच्याशी करस्पॉन्डिंग आहे. असे उरलेले सगळे अँगल इथे लिहायचे एका खाली, असे 3 PCA किंवा ACP, इकडे CDR हा झाला करस्पॉन्डिंग. तसंच इंटेरियर लिहायचं, अल्टरनेट अँगल्स लिहायचे ह्याचे. तसंच इथे सुद्धा अल्टरनेट मध्ये पण दोन येतील, एकदा इंटेरियरच्या 2 जोड्या आणि एक्सटेरियर अल्टरनेटच्या 2 जोड्या.
तसं इथे जसं कळत नसेल तर व्हिडिओ मागे घ्यायचा, परत बघायचा. इथे बघा आता इथे करस्पॉन्डिंग अँगल्स मध्ये हा वाला अँगल बघा, हा अँगल ह्याच्याशी इक्वल आहे, करस्पॉन्डिंग अँगल. इंटेरियर म्हटलं की तुम्हाला कळलं पाहिजे, हे इंटेरियर दोघं, इकडचे इंटेरियर हे दोघं. अल्टरनेट अँगल्स म्हटलं की हा आणि हा बघा, ह्याच्यासोबत हा अँगल आणि हा अँगल अल्टरनेट, हे झाले इंटेरियर अल्टरनेट. आणि एक्सटेरियर अल्टरनेट म्हटलं की ह्याचा इकडचा हा वाला आणि ह्याच्या इकडचा हा वाला ऑपोजिट, हे झाले एक्सटेरियर अल्टरनेट. या सगळ्या जोड्या तुम्हाला व्यवस्थित लिहायच्या. क्लासवर्क मध्ये हे 2 वेळेस सोडवायचे आणि होमवर्क मध्ये पण 2 वेळेस. इतकं व्यवस्थित प्रॅक्टिस करायची, म्हणजे तुम्हाला मी ह्याच्यावरचा जो एक्सरसाइज आहे, प्रॅक्टिस सेट आहे, तो देणार आहे सोडवायला. मग बघू तुम्हाला जमतंय का. ओके, तर खूप सिंपल आहे बाळांनो. फक्त प्रॉपर मेहनत करण्याची तयारी ठेवा. तुम्हाला मॅथ्स मध्ये आउट ऑफच मार्क्स येणार, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. ओके, चला पटपट कॉपी करून घ्या बाळांनो.